हच हच. काय मधुरा, ऑफिसमध्ये आल्या आल्या शिंका? हो ना, खूप उपचार केलेत पण फरक नाही पडत. नाकाचे हाड वाढले, त्याचे ऑपरेशन पण झाले, पण सर्दी शिंका मात्र सुरूच आहेत. काहीच कळत नाहीये, काय करू? अगं, डॉक्टर संभाजी पवार आहेत ना, त्यांचे A to Z क्लिनिक आहे. मग त्यांच्याकडे या सर्वांसाठी उपचार उपलब्ध आहेत. त्यांच्याकडे होमिओपॅथिक औषधींचा कोर्स पूर्ण केला तर तुला नक्कीच फायदा होईल. माझ्या मिस्टरांना सुद्धा असाच त्रास होता. धूळ, थंड हवा, आईस्क्रीम, पाण्यात जरा बदल झाला तर काहीच सहन होत नव्हतं. त्यांना पण त्यांच्याकडे ट्रीटमेंट केल्यानंतर आता त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. तो पण डॉक्टर संभाजी पवार यांच्या क्लिनिकला जाऊन ये, तुला नक्कीच बरे वाटेल. अच्छा, मला त्यांचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दे ना, मी आजच जाऊन येते. हो घे ना. डॉक्टर संभाजी शिवाजी पवार, साईराज अपार्टमेंट, पहिला मजला, तेजस्विनी सोनोग्राफी सेंटर समोर, पंडित नाका, शहापूर. संपर्क 9997659995. आणि त्यांचे टायमिंग काय आहे? सकाळी 10 ते दुपारी 2 आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 पर्यंत.